नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना आवडणारा आणि डोरेमॉनलाही आवडणारा डोरा केक। चला तर मग साहित्य पाहूया। 1 कप मैदा घेतलेला आहे, हाफ कप साखर घेतलेली आहे मिक्सर मध्ये फिरवून, 1/4 मिल्क पावडर घेतलेली आहे, 1 कप दूध घेतलेला आहे, रूम टेम्परेचर वरती घेतलेला आहे, जास्त गरम नाही जास्त थंड नाही। हे व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे, 1 चमचा मध घेतलेला आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे। 1 कप घेतलेला मैदा आपण टाकूया, हाफ कप घेतलेली साखर, हाफ चमचा खाण्याचा सोडा, हे सगळं आपण आता चाळून घेऊया। आपलं पीठ चाळून झालेलं आहे, आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपण मिल्क पावडर टाकूया। जर का तुम्हाला कंडेन्स मिल्क वापरायचं असेल तर तुम्ही साखर आणि मिल्क पावडर स्किप करू शकता। आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। आपण 1 कप दूध घेतलेलं आहे, ते आपण थोडे करून मिक्स करून घेणार आहोत। थोडे करून मिक्स करायचं आहे, सगळे एकदाच टाकलं तर पातळ होण्याची शक्यता आहे। गुठळ्या पण होऊ शकतात, गुठळ्या होऊ नाही द्यायच्या आपल्याला। तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण कसं परफेक्ट झालेलं आहे, एकही गुठळी नाहीये। आता ह्या स्टेपला मी 1 चमचा मध टाकणार आहे, त्यामुळे आपली डोरा केक चवीला जास्त छान लागेल। मिक्स करून घेऊया। पाव चमचा व्हॅनिला एसेन्स, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता। एकजीव करून घेऊया। केक साठी जसं बॅटर हवं आहे तसं परफेक्ट झालेलं आहे। मी पूर्ण 1 कप दूध वापरलेलं नाहीये। आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे, तो एकदम मंद गॅसवरतीच ठेवलेला आहे मी। आपण 1-2 थेंब फक्त तेल टाकणार आहोत। आपण आपल्या पॅनला ग्रीस करून घेणार आहोत। मी डोरा केक बनवण्यासाठी 1/4 मेजरिंग कप घेतलेला आहे। तुमच्याकडे वाटी किंवा पळी ज्या मापाचा असेल एकाच शेप मध्ये येण्यासाठी आपण एकच मेजरिंग कप हे वापरणार आहोत, म्हणजे आपले डोरा केक एका शेप मध्ये येतील। नुसतं टाकत राहायचं आहे, अजिबात इकडे तिकडे हलवायचं नाहीये, बरोबर गोल शेप येतो। आता आपण झाकण ठेवून 30-40 सेकंदासाठी शिजवून घेऊया। आपल्या केकला छान बबल्स आलेले आहेत। आता आपण ना आपल्या डोरा केकला पलटी करून घेऊया। पहिला कडा जरा अशा मोकळ्या करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपल्या डोरा केकला किती सुंदर कलर आलेला आहे। आता आपण पलटी करून पाहूया आपला डोरा केक झाला, किती सुंदर शेकलेला आहे। आता आपण काढून घेऊया। डोरा केक बनवताना एकच मापाचे भांडे घ्यायचे आहे, जेणेकरून आपले डोरा केक एकसारख्या शेप मध्ये येतील।
आपला डोरा केकला रंग किती सुंदर आलेला आहे। ह्याच पद्धतीने आपण बाकीचेही डोरा केक बनवून घेणार आहोत। आता आपण आपल्या डोरा केकला नटेला लावून घेऊया। आता आपण एकावर एक असं ठेवणार आहोत। आता आपण कट करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपली डोरा केक किती सुंदर झालेली आहे। आपली डोरा केक तयार आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।